प्रसंग 13वा. येरीकडे दळभार, देखोनी चालिले यादव वीर. लोटले येर येरांसमोर, घाये निष्ठुर हानिती. दक्षिण राजे निज भारी, युद्ध पाहती राहुनी दुरी. रुक्मियाक्षीन केला हरी, कृष्णावरी उठावली. उरले रुक्मियाचे दळ, यादवी त्रासिले प्रबळ. वर्षोनिया बाण जाळ, वीर सकळ भेदिले. यादवांच्या तिखट बाणी, निधडे वीर पडिले रणी. धडमुंडांकित धरणी, अर्धक्षणी ती केली. कृष्णे रुक्मिया बांधिला, उरलिया सैन्या पळ सुटला. जय यादवांसी आला, मग परतला बळीभद्र. सरोवरा माझी कमळी, गजकरी खंदळी. तैशी मर्दुनी शत्रुफळी, कृष्णाजवळी तो आला. रुक्मियाचे विरूप करण, देखता झाला संकर्षण. कृपाद्रवले अंतःकरण, दीनवदन देखोनी. सोडून या गळबंधन, कृष्णासी म्हणे ही बुद्धी कोण. सोयरियांसी विरूप करण, ते निंद्य जान आम्हासी. शरीर संबंधासी विरूप बाधू, हात व वधावोनी अधिक वधू. तुवा थोर केला अपराधू, सुहृद संबंधू लाजविला. याचा वध तू करीतासी, तरी हा पावता निज सुखासी. मान देऊनी सोडितासी, सोयरी केसी श्लाघ्यता. क्षत्रिय सापडे रण साकडी, त्यासी द्यावी लेनी लुगडी. युद्धी खांडमिशी बोडी, हे अपरबडी त्वा केली. सवीची म्हणी रुक्मिणीसी, दोष न ठेवावा आम्हांसी. जो कर्मे करी जैसी, फळे तैसी तो भोगी. कृष्ण निज तत्व तत्वता, कर्मे करुणी अकर्ता. बंधू वैरूप्याचा दाता, नवे सर्वथा श्रीकृष्ण. तुझ्या बंधूचे जे वैरूप्य, ते त्याचे त्यास फळले पाप. हेची जाणून भोगावे निज रूप, सांडिकोप सर्वथा. येथे करता तोची भोगता, ऐसी कर्म मर्यादा तत्वता. बोल न ठेवी कृष्णनाथा, हृदयी व्यथा न धरावी. सवेची मने कृष्णासी, रणी विटंबू नये सुहृदासी. बोल लागला क्षत्रिय धर्मासी, ऋषिकेशी हे अनुचित. दंडायोग्य जरी अपराधू, तरी दंडू नये सोयरा बंधू. दंडा परिस अधिक बाधू, न मारुनी वधू तुवा केला. इतरांपासून अन्याय झाला, तो आपण पाहिजे क्षमा केला. शेखी तुवा सोयरा दंडिला, बोल लागला निज धर्मा. जो आवडीने विष प्याला, तो आपणा मारक झाला. त्या अन्याया दंड नाही वहिला, घात केला निज कर्मी. या लागी प्रवर्ते जो अधर्मासी, तेनेची कर्मे दंडिजे त्यासी.
मेलेची तू का मारू पाहसी, रुक्मियासी जाऊ दे. मेलियासीच मारणे हेची आम्हाला जिरवाने, विनोद न करावा मेहुनेपणे, सोडून देणे सर्वथा. सवेची म्हणे रुक्मिणीसी, कठीण कर्म क्षत्रियांसी, उल्लंघू न करवे आम्हासी, निज धर्मासी सर्वथा. विधात्याने नेमिला नेम, क्षत्रियांचे अघोर कर्म, दारुण मांडलिया संग्राम, आप पर न म्हणावा. समरांगणी सन्नधू, विन्मुख आलिया पिता बंधू, रणांगणी करिता वधू, नाही बाधू क्षत्रिया. ऐसे जाणून रुक्मिणी, खेदन करी ओ मनी, सवेची म्हणे शारंग पाणी, विरुद्ध करणी तुवा केली. राज्य लोभे श्रीमदांध, त्यासी उपजे काम क्रोध, तेने लोभे होऊ निमंद, थोर विरुद्ध आचरती. आपुले राज्य जाता, की पुढिलांचे राज्य घेता, तेने स्वार्थे क्रोध चित्ता, उठे सर्वथा अनिवार. ना तरी वृत्ती भूमी उच्छेदू, होता सज्ञान होय मंदू, तोही करू लागे विरोधू, निंदानुवादू द्वेषाचा. अथवा धनागमनागमनी, प्रबळ लोभ उपजे मनी, वेद विक्रय कीजे ब्राह्मणी, धना लागी कलियुगी. धना लागी वेदाध्ययन, धना लागी पुराण पठन, धना लागी व्याकरण शास्त्र श्रवण वेदांत, धना लागी घेती दान, धना लागी होती सज्ञान, धना लागी नीच सेवन, उपसर्पण ही नाचे. धना लागी देह विकिती, धना लागी दांभिक भक्ती, धन कामना कर्मे करीती, नाना वृत्ती धनेच्छा. त्या धनास होय अवरोधू, तेव्हा सज्ञानियासी उपजे क्रोधू, विवेकीही होय मंदू, प्रबळ विरोधू धनवंता. आणि काही कठोर कारण, जेव्हा होय दारा हरण, न विचारिता आत्ममरण, वेचिती प्राण स्त्रीलोभी. अथवा होता मानहानी, विवेकी होय अभिमानी, निंदा द्वेष उपजे मनी, माना लागोनी सर्वथा. का अंगीचे निशौर्य तेजे, येर येरा निंदिती राजे, वीर शौर्याची निमाजे, अति उन्मत्त होऊनी, अनुमात्र स्वार्थाचा अवरोधू, होता समस्ता उपजे क्रोधू, स्वार्था लागोनी विरोधू, पडे संबंधू द्वेषाचा. इतुकी कारणे सर्वथा, तुझ तव नाही गा कृष्णनाथा. रुक्मियासी विरूपता कवन्या अर्था तुवा केली. तू परिपूर्ण आत्मा राम, तुझ सर्वथा नाही काम. तरी का केले निंद्य कर्म, क्षत्रिय धर्म हा नव्हे. सवेची म्हणे रुक्मिणीसी, पावोनिया कृष्ण चरणासी. विषम बुद्धी तुझ पाशी, निज मानसी न धरावी.
सुहृद दुहृद उदासीन, ऐसे त्रिविध ना करी मन, सर्वांभूती सदा संपूर्ण, पाही श्रीकृष्ण सर्वदा. अभद्र व्हावी शिशुपाळासी, कल्याण रुक्मिया वांछिसी, हे विषमता तुझ पाशी, कृष्ण सुखासी प्रतिबद्धक. मनसी शिशुपाळा कृष्ण द्वेषी, सर्वदा अभद्र पाहिजे त्यासी, मातेची दशा रुक्मियासी, तोही कृष्णासी द्वेषित. हा सर्वभूतात्मा ऋषिकेशी, ऐशिया द्वेषिती जे कृष्णासी, तैशिया दुष्टा सोयरियांसी, भद्रवांछिसी ते अभद्र. ऐशिया सर्वभूत द्वेषियासी, दंडमुंडन ते कल्याण त्यासी, ते तू कल्याण मानिसी, चतुर नव्हेसी निज बोधे, कृष्ण ज्ञानिया चतुर, विनोद रूपे केला उपकार, रुक्मियाचा नरक घोर यम प्रहार चुकविला. कृष्ण युद्धी रुक्मियासी, दंड न करिता खांडमिशांसी, तरी हा होता रौरवासी, अधपातासी पै जाता. कृष्ण सोयरा स्नेहाळू, उपन रूपे अति कृपाळू, केला निज करे निर्मळू, फेडिला विटाळू द्वेषाचा. या लागी कृष्णे केले ते भद्र, तू का मानितेसी अभद्र. कृष्ण ज्ञानी यांचा नरेंद्र, वेदा पार न कळेची, दुर्घट मोह पै प्राणिया, केली असे कृष्ण माया. ब्रह्मादिका नयेची आया, देव माया देह बुद्धी, तये देह बुद्धीचे लक्षण, सुहृद दुहृद उदासीन, त्रिविध त्रिगुण न करी मन, देहाभिमान नुपजवी. नश्वर देह तव जाणती, देह निमालिया मृत्यू मानिती, देह संबंधिया अति प्रीती, येरा द्वेषिती उपेक्षा. नाना अलंकारी कनक, तैसा सर्वाभूती आत्मा एक, हेची नेनुनिया मूर्ख, एकासी अनेक म्हणताती, अनेका घटी जेवी अनेक, प्रतिबिंबो निभासे अर्क, तैसा विश्वात्मा विश्वव्यापक, दिसे अनेक देह योगे. आकाशे कले निर्मळ, मठी चौकोने घटी वर्तुळ, विकार योगे भासे प्रबळ नवे केवळ निजवाच्य. तैसा परमात्मा श्रीहरी, नाना आकार विकारी, एकानेकत्वा ते धरी, देह संचारी देह योगे. येथे देहासीच जन्मनाश, आत्मा नित्य अविनाश, घटभंगे घटाकाश, सहज स्थिती जे विविरे. देहाचे जन्म करण, महाभूते गुण प्रमाण, अविद्येने केले जाण, जन्म मरण या लागी. अविद्येने नवल केले, मिथ्या देह सत्यत्वे दाविले, तेची अभिमाने घेतली, प्रेमे बांधिले देह बुद्धी. जयासी देहाभिमान थोर, तयासी कल्पना आणिवार, तेनेची दृढमूळ संसार, एरझार न खुंटे. आता ऐके ओ सुंदरी, परमात्मा अलिप्त चराचरी, संयोग वियोगाची परी, न धरी संसारी सर्वथा. आत्मसंयोगे विन सहसा, स्वये संसार चाले कैसा,
विकल्प न धरिवो ऐसा, तेही दशा सांगेन. जैसा रवी अलिप्त आकाशी, दृष्टीरूपा ते प्रकाशी, तैसा परमात्मा ऋषिकेशी, संसारासी द्योतक. ना तरी जैसा खांबसूत्री, अचेतन पुतळ्या नाचवी यंत्री. एका जैत्य एका हारी, दोही परी अलिप्त. पुतळ्याची निजाले पणी, नाही सूत्रधारिया जन्मनी. तयाचे निमाले पणी, नाही मरणे सर्वथा. ऐसा अलिप्त कृष्ण प्रसिद्धू, तयासी दंडमुंडन अपराधू. लावितेसी तू नववधू, नवे शुद्ध भाव तुझा. कृष्ण चालक वेगळेपणी, तरी व्यापकत्वा आली हानी. ऐसा न म्हणावे ओ रुक्मिणी, तेही कहाणी ऐक पा. जैसे गगन आपणावरी, शीत उष्ण पर्जन्यधारी. परी अलिप्त ती विकारी, तैसा श्रीहरी कर्मासी. गगन सर्वत्र तत्वता, तयासी चिखल लावू जाता. चिखले माखे जो लाविता, गगन सर्वथा अलिप्त. तैसेची जाण कृष्णनाथा, भोग भोगोनी अभोक्ता. कर्म करोनी अकर्ता, अलिप्तता निजबोधे. कृष्णा अंगी जे लाविती कर्म, तोची त्यांसी होय अधर्म. हेची कोणा न कळे वर्म, कृष्ण निष्कर्म सर्वथा. या लागी तू ऐसे जाण, देहासीच जन्म मरण. आत्मा अविनाश परिपूर्ण, जीवी हे खून राखावी. लोक प्रवाद प्रबळा, नाश मानिती केवळा. चंद्री तुटलिया कळा, मनती नासला अवशेषी. चंद्री चंद्र यथा स्थिती, कळाची तुटती वाढती. तैसा आत्मा सहज स्थिती, नाश उत्पत्ती देहासी. जैसी वांझेची संतती, तैसी संसार उत्पत्ती. भ्रांत सत्यत्वे मानिती, मिथ्या प्रतीती प्रबुद्धा. स्वप्नी देखे आत्ममरण, चितेसी घालुनी देह दहन. जागृती उदयी मिथ्या स्वप्न, जन्म मरण मज नाही. ऐसाची जाण संसार क्रम, या लागी भीमकी सोडी भ्रम. कृष्ण पावलीसी पुरुषोत्तम, मिथ्या भ्रम करू नको. स्वप्नी सोयर्या झाले दुःख, सत्य मानिती ते तव मूर्ख. बंधू वैरूप्याचे असुख, सोडी निशेष वेलाळे. कृष्ण न पावताची आधी, शोक मोहो जीवासी बाधी. कृष्ण पावलिया आधी, व्याधी जाती त्रिशुद्धी सर्वथा. कृष्ण पावलिया पाठी, मोहो ममता तुझे पोटी. कृष्ण नोळखसी ओ गोरटी, आत्मदृष्टी तुझ नाही. आत्मदृष्टीचे लक्षण, दृश्यद्रष्टा आणि दर्शन. तिन्ही होऊनी अकारण, परिपूर्ण श्रीकृष्ण. तेथे कैचे धरिसी ध्यान, ध्याता ध्येय झाले शून्य. तुटला बोल खुंटले मौन, चैतन्य घन श्रीकृष्ण. उरले चिन्मात्र स्फुरन, तेही माईक तू जान. हेतू मातू नाही लक्षण, ऐसा श्रीकृष्ण जाणावा. होती कृष्णरूपी संलग्न, ऐकोनी बळीराम वचन. कृष्णमय झाले मन, ते निस्पंदन चालिले. कृष्ण भाव झाला चित्ता,
गेली देह बुद्धी सर्वथा, चरणावरी ठेविला माथा. तिनी अवस्था सांडुनी, वाचा झाली सद्गद. निशेष खुंटला अनुवाद, सुखे कोंदला परमानंद. पूर्ण बोध भीमकीसी, नाठवती भावे धीर. वृत्ती झाली कृष्णाकार, ब्रह्मरूपे चराचर. देखे सुंदर निजबोधे, देखोनी भीमकीची निजवृत्ती. हरिकन माये रेवती पती, उचलोनिया दोही हाती. अतिप्रीती मानिली, कृष्ण बळीभद्र रुक्मिणी. तिघे मिनली पूर्णपणी, परमानंद रणांगणी. भावे रुक्मिणी भोगित, कृष्ण रुक्मिणी हलायुध. तिघा झाला एकची बोध, एका जनार्दनी आनंद. परमानंद प्रगटला. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे त्रयोदशः प्रसंगः. जय श्री कृष्ण.